नहीं, I'm right, फैजान, आर यू देयर? अफसीन, अमीरा, अनघा, आतिफ, दीपिका, फैजान, कोमल, मनाल, मीनाज, सोलोनी, श्रावणी, स्नेहल, सृष्टि, सुखदा एंड स्वप्निल. मेनी आर द गर्ल्स हियर, वेरी लेस बॉयज इन टुडे लेक्चर, वेरी वेरी लेस. ओके, सो आई थिंक दे डोंट interest in lecture, so how can we do the force then? त्याला जर interest असेल तर आपण पण नाही force करू शकत. Okay, I think we start lecture. Not waiting more. I think now is 9:16. More time is already late. And already I late join. I think many students are waiting to me. तसं काय झालं नाही, आपले ठरले होते तेवढेच लोक आहे. I'm right. Okay, on your screen, that is the data. Development of education in India. We started here. The topic of development of Indian education, and that is the social infrastructure, right? And we are trying to understand. Now we see the title is missing. Okay, see here. I explain you here first. Development in Indian education. There is education policy start in India. After independence, 1947. In our nation, we know very well there is a British rule 150 or something, right? So within 150 years, Britishers, due to the education to Indian people, but that education the policy is very straight, that in short that education we say that colonial education policy. British people give the education to Indian people, yes, try to understand what I say you here, but that education policy is highly straight. Can you tell me that is what is the main problem in colonial education policy? That is the reason we are implement education in India continuously. What is the problem? What is the problem in colonial education policy? काय प्रॉब्लेम्स होते त्याच्यामध्ये बरे एवढे? Many time we are still criticize under we still policy follow the British education. आज सुद्धा आपल्यावरती क्रिटिसाइज केलं होतं की आपण इंडियामध्ये अजूनही ब्रिटिशांचीच पॉलिसी फॉलो करतोय. मग हे वाईट, इट इज गुड ऑर बॅड दॅट
कॉर्नेलियल एजुकेशन पॉलिसी इज इट गुड और बैड? व्हाट डू यू से समथिंग? यस बोला मिनिट जरा अंदर पडतोय. माइक राहिला. बोला. You want to say something about colonial education policy? Then very easy to understand that 1964 change in educational system, Kothari Education Commission, that reported them to the 1996-1968 announced the education policy. That is another history. But what is your own opinion about a colonial education policy? जी colonial education policy आहे त्याच्यावरती तुमचं own काय think काय तुम्ही काय विचार करता? What you saying here? Yes. बोला. अरे बोला काहीतरी. Colonial education system in India. So what is the problems in that colonial education? Are you say something on that colonial, you say that British colonies in India? In Marathi we say that vasahat. You already learn in history. So I have a very simple question asked to you. What is the problem? ये क्या ये colonial education के क्या problem थे भाई? हाँ? Sir, it caused a loss of culture. Indian culture. Okay, Indian culture is lost there. ओके. आणि एनीबडी एल्स? हु गिविंग आन्सर? आय एम नॉट. कोणी आन्सर दिलं काय कळलं नाही, नाव येत नाही त्या समोर. ओके सलोनी, ओके यू आर गिविंग आन्सर, व्हेरी गुड. अजून? हा श्रावणी. बोला. आर यू अंडरस्टँड माय क्वेश्चन फर्स्ट? कॉलोनियल एज्युकेशन पॉलिसी. Yes, there is also advantages or colonial education. मग एवढं होतं तर मग नवीन पॉलिसीची गरज काय पडली? प्रॉब्लेम्स टुवर्ड्स पुअर पीपल. ओके बर बर. आय एम आस्किंग व्हेरी स्ट्रेट आन्सर ऑन दॅट कॉलोनियल पॉलिसीज. What I tell you here,
what is the barriers or what is the challenges in a colonial education? काय चैलेंज होते, काय प्रॉब्लम्स होते? People are not responding to them. Okay, Shravan is replying. Okay. Zoon. I think still your confusion. I'm asking very straight question. What is the question mark on colonial education system? Colonial education hoti tyachyavar te ashe kay question mark hote? क्वेश्चन तो से अजून की ती एजुकेशन सिस्टम चांगली होती का? यस, रिप्लाय माय फ्रेंड्स. बोला. Answer is colonial education is only benefited to the British people. Actually, Britishers didn't want to the develop to Indian people or get more education. Once they are the learn, then they know that. Ekda jar ti loko shikun moti zali, tyanla kalay lagla. Kay? Ki what is the benefits of education and all? Then they can be start revolution. Colonial education system just make an clerks. We still know, very very know that. Are you accept, reject or deny? But that is the reality. Reality is what? Whatever you education in India, that making like clerks, still in Indian education system there are some drawbacks, right? So question is what here? To development of education in India or Indian education policies after independence, colonial education policies, they are how to evaluate and peoples then started, means Indian people, after very poor education system of, never say that 100% poor, but that education not give to the more professional education where it creates the new jobs, and that is the reason 1964 in India appointed D.S. Kothari and they submitted to the report 1966, and then in India started to the new education policies. Clear? So development after that, new education policies have huge change. 1968 to 1986 means outrageously 18 years after come to the new again education policy in India. So what is that policies? Universalization of primary education. What is meant by exactly universalization means what?
What is mean by universalization? Yes, bola. Universe. Yes, India मध्ये जे असेल एज्युकेशन ते सगळ्यांसाठी सारखं असणार, कोणासाठी वेगळं असणार नाही. एज्युकेशन इक्वल फॉर ऑल, देयर इज अ नो एनी डिफरन्स. काय रे अपूर्व एवढं लेट का रे? अरे अधे अपूर्व काय झालं, काय कुठे आहेत का नाव? क्वारंटाईन संपलं की नाही तुमचं अजून? अपूर्व आय एम आस्किंग यू. आहे ना अपूर्व तिथं का? हेडफोन लावून गेला म्हणजे चालू करून जॉईन करून गायब. अपूर्व राधेय सर होम क्वारंटाईन आहे, रात्री लेट झोपतो, रात्री व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीत काय असतो पुढले की. आणि राधेय नेटवर्क प्रॉब्लेम काय तरीसला का? खेळामध्ये राहून नेटवर्कचा प्रॉब्लेम येईल. काय पोर आहेत तुम्ही? बाकीचे गँग काय येत नाही रे अपूर्व? हा आपल्या ट्रिपची तरी गँग यायला पाहिजे तेवढी. एवढं तरी म्हणजे मला ओळखतात ना किंवा मास्तर आहे शिवाय देत नाही ऐक म्हणजे ओळखीचे आहेत म्हणून ते तरी दुसरं सोडून दे. अपूर्व पुरा मला ऐका येते का ना काय कळत नाही मला नेमकं. ऐकून ऐकून न ऐकल्यासारखं करता. आय डोंट नो एक्झॅक्टली. हॅलो क्वारंटाईन आहे सर झाले सगळे त्यांना. यस गेलाय बर. काय म्हणताय सर अजून? काय माहित सर बहुतेक. काय बहुतेक? येस गावाला गेलाय. कुठे? क्वारंटाईन च सर झालाय सर त्याच्यावर कोणावर रे फैजान? हा बोला बोलाय सांगितलं तरी पण बोलत नाहीत तुम्ही. डेमरिट आहे सर. बर अपूर्व मागून काही बोलत नाही मग कुठून बोलतोय? हा बाकीच्यांना सांगा जरा. सर यस गावाला गेलाय मला काल बोलला काय सुखदा. हा बोल बोल सुखदा ऐकतोय मी. पौर्णिमा सर. हा पौर्णिमा बोल. तो यश बोलला होता मला काल गावाला जाण्याचा दिवस म्हणून परवा पासून परत जॉब करतो असं सरांना सांग. हा आणि गावाला कोण कुठे जाते आता अक्षय अशात कसं जात येईल कोणाला? हो सर तो बोलला होता म्हणून मी तुम्हाला फक्त सांगितलं. असेल मे बी डोंट नो. आणि बाकीचे गँग बाकीच्यांचं माहित नाही. बाकीच्यांचं माहित नाही. येस अपूर्व हा
पिछले तय क्या व्हाट यू सेइंग यू आर नॉट अंडरस्टैंड. ये पिछला पी बोल पिछले थ्री चले जितना भाई आगे भगेगा है का आले काय मला कळे नाही. अगले वाले से ज्यादा तेज नहीं भाग सकता. वैसा मना मग तो म्हणत ना तू फैजनला टाइप केलता का मला रे इकडे आलं ते अप्रूव सर बघा काय म्हणतोय. भारी आहेत तुम्ही तुम्ही बरोबर भारी आहेत भावानू. जाऊ देत फैजान बर ओके. आतिफ आतिफला आताच एक वेळ भेटला सकाळपासून किचन मध्ये होता का रे डेमरीचा. हा केटी असे केटी असे बाजार मध्ये विकते ना बर. भारी आहेत तुम्ही भारी आहेत. तुला भेटत असेल बाजारात बर. खराय खराय काय भांडण चालूच राहतील तुम्ही शिकवा आवाज सर येत नाही स्पष्ट. पूर्णिमा त्यांचं चालूच राहील आता हा ना तुम्ही शिकवा. थांबतो. नाही रे दुकान नाही आपलं सर. डॅमरीचा धमा आता बस. अरे अभ्यासाचं विचारलं की बुबल्याला काय ये शब्द बोलणार नाही बाकी गप्पा माराय त्यांना. ओके टू कम आवर एज्युकेशन सिस्टीम वी आर डिस्कस द पॉलिसीज पॉलिसी ऑन एज्युकेशन 1986 राइट अँड वी आर फोकस्ड टू हियर दॅट पॉलिसीज. आय जस्ट टोल्ड यू वेन पॉलिसी in India there is a colonial education system right. So already first committee come to the 1966 appointed 66 giving sorry appointed 64 giving report 66 and implementation that policies in 1968. After also 18 year they are appointed new means there comes to the new education policy and that makes to the universal education means education for all. सगळ्यांना सारखं एज्युकेशन देणं हा त्याचा एम होता. क्वालिटी इम्प्रूव्हमेंट ऑफ एज्युकेशन मस्ट बी इन दॅट एज्युकेशन देव द क्वालिटी एज्युकेशन पर्पज इज वॉट गिविंग क्वालिटी बेस्ड एज्युकेशन. वॉट एव्हर कम टू द ड्रॉबॅक्स इन कलोनियल एज्युकेशन सिस्टीम ट्राय टू रिमूव्ह दॅट ड्रॉबॅक्स. Importance of dynamic and beneficial linkage. Dynamic means changed, advanced change, and beneficial linking means connected to them. Mean what is present require that can be implemented. एक नाही का तो शेर आहे ना कोणता तरी मला माहित नाही तो की तुम्हाला किती नॉलेज हे महत्वाचं नाही आहे. मार्केट मध्ये जे आहे व्हॉट एव्हर रिक्वायर इन मार्केट ते तुमच्याकडे आहे ना दॅट इज युअर बेस्ट. तुम्हाला किती येतं हे इम्पॉर्टन्स नाही आहे. तसं एज्युकेशनला करायचा प्रयत्न केला गेला. व्हॉट इज द फीचर्स ऑफ दॅट पॉलिसीज नॅशनल सिस्टीम ऑफ एज्युकेशन येस नॅशनल लेवलवरची इंडियामध्ये काय म्हणतो आपण त्याला एच आर ह्युमन रिसोर्स एचआरडी आहे जे सेंट्रलचं त्यांच्या थ्रू ते चालतं. कोण आहे सध्या एच आर मिनिस्टर ऑफ आवर इंडिया प्रेझेंटली हु इज अ प्रेझेंट एच आर ऑफ गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. एक हिंट देतो महाराष्ट्राचा माणूस आहे तो आणि पहिले एच आर तर तुम्हाला माहीतच पाहिजे. माहिती आहेत सगळे पहिले एच आर कोण आहेत. हा पहिले एच आर कोण होते त्याची पण हिंट दिली तू. हा चला त्याची हिंट दिली सास कभी बहुते
त्या पहिल्या मोदीच्या टर्म मधल्या एचआर होत्या. आता महाराष्ट्राचा एचआर आहे, ह्युमन रिसोर्स मिनिस्टर, केंद्रीय मानव संसाधन मंत्रालय, मानव संसाधन मंत्री, दॅट इज कॉल्ड इन हिंदी. येस रिप्लाय मी, हॅलो. तुम्हाला ओल्ड पण माहित नाही, सास भाऊ पण माहित नाही, आणि आता मराठी माणूस कोण तो पण माहित नाही. कोण आहेत एचआर? सेंट्रलचे एचआर कोण आहेत? राकेश निशक नाही, अमित मिश्रा, येड्याचा बाजार श्रावणी सरभरली एकदम. रिद्धी भोसले जॉईन, बरं मला वाटलं रिद्धी भोसले जॉईन झाले. अमित मिश्रा कसे असतील श्रावणी? म्हणजे नशीब मिळलं नाही अमितच्या. ती सास कभी होती ती पण तुम्हाला ऍक्टर माहित नाही. ती एक्स एचआर होती, म्हणजे मोदीच्या 0.1 ची एचआर होती ती. आता 0.2 सुरू झाला ना मोदी गव्हर्नमेंटचं. आय एम राईट. सो हु इज इन मोदी गव्हर्नमेंट 2 एचआर? प्रियंका शर्मा. अरे देवा, अरे दीदी. आणि स्मृती इराणी कोण होती मग? येड्याचा बाजार काय सलोनी. रे रे रे, असं वाटतंय कुठंतरी एखाद्या चांगला देऊन लेक्चर घ्यायला लागलो मी. काहीच येत नाही की रे, सगळं क्वारंटाईन तुमचा मेंदू पण खाल्ला त्या कोरोना. अमिताभ बच्चन फैजान. ए फैजानला तर काय मले, त्याला तर काय कोणता भयानक रोग झालाय. हा स्मृती इराणी होती. ओय आताचे एचआर कोण आहेत मग? महाराष्ट्रातले एचआर आहेत, सेंट्रलला महाराष्ट्राचे एचआर आहेत. आणि एचआरच्या अंडर या पॉलिसी इम्प्लिमेंट होतात तुमच्या माहितीसाठी. केंद्रीय मानव संसाधन मंत्रालय अंडर दॅट स्कीम्स इम्प्लिमेंट इन आवर इंडिया. अमित मिश्रा अब्सोल्युटली टोटली रॉंग. नाही नाही राकेश निशक पण नाही. प्रकाश जावडेकर इज अ परफेक्ट आन्सर. प्रकाश जावडेकर काय हे, थोडस ठेवच की रे नॉलेज काय रे. प्रकाश जावडेकर इज अ प्रेझेंट एचआर. तर ह्या पॉलिसी कोणाच्या थ्रू इम्प्लिमेंट होतात मग? केंद्रीय मानव संसाधन मंत्रालय इज कॉल्ड इन हिंदी अँड इंग्लिश ह्युमन रिसोर्स, सेंट्रल ह्युमन रिसोर्स मिनिस्ट्री. क्लियर? सो अंडर दॅट इम्प्लिमेंट दॅट न्यू एज्युकेशन पॉलिसीज दॅट स्पेशल इम्पिसिस इज ऑल्सो टू स्टार्ट इट टू द ओपन युनिव्हर्सिटीज. आता तुम्ही जे युनिव्हर्सिटी अंडर एज्युकेशन घेताय ती कोणती युनिव्हर्सिटी आहे? ओपन युनिव्हर्सिटी आहे का क्लोज युनिव्हर्सिटी आहे? हा ओपन आहे बर. लय डॅमरी टाईप रे. अरे रे रे, आता आता थोबाडून घ्यायचं स्वतःला. आता आता थोबाडून घ्यायचं कम्प्लीट. हात तयार ठेवायचं असं सब दिशा मारून घ्यायचे. काय म्हणलं मी? आता असं दोन्हीनं मारून घ्यायचं. यशवंतराव चव्हाण कसली युनिव्हर्सिटी आहे मग? नाशिकची आहे ती. आता तो ओढून घ्यायचा. आता असं असं साप साप मारायचं नालायकन. मग दोन्ही कसे ओपन असतील? ओपन युनिव्हर्सिटी इज कॉल्ड डिस्टन्स एज्युकेशन. अरे बाजार क्लोज लगे आपण दोन्ही पैकी एक. मुंबई युनिव्हर्सिटी अँड मेनी युनिव्हर्सिटी इज नाव इन इंडिया ऑल नाव डेज इज ओपन अँड क्लोज बोथ. ओपन युनिव्हर्सिटी मीन्स स्पेशली फॉर द इग्नो व्हेरी वेल इग्नो इग्नो दॅट इज इन इंडिया
old university under comes to the open universities. IGNU, IGNU. Know about it? Maithi hai ka? Haan? Bola? अरे इंदिरा गांधी ओपन युनिव्हर्सिटी खुळा नो श्रावणी. तर याच्यासाठी एक कॉमन पॉलिसी तयार करणं म्हणजे ती केली पण गेली, वायडनिंग टू द अपॉर्च्युनिटीज. क्लिअर. हा नेक्स्ट एज्युकेशन पॉलिसीज. अरे हे उलट झालं जरा. नंतर 1980 आपले पॉलिसी बघतोय फक्त या माहिती असाव्या म्हणून. एक लाईन तरी लक्षात ठेवा, 1968 ची पहिली, दुसरी 1960 आता पहिली ती 1984 ची, सॉरी 86 ची दुसरी सेकंड. थर्ड बघा कोणती आहे ही 19, सॉरी हे उलट आलं काय, असू दे ठीक आहे. 19 उलट झाले, साइड अप अँड डाऊन झाले. 1968 ची पॉलिसी होती, त्याचे फीचर्स काय होते बघा. कंपल्सरी एज्युकेशन अप टू एज 14, हे काय माहिती आपल्याला. टीचर सॅलरी स्केल, स्ट्रक्चर बेस्ड एज्युकेशन म्हणजे कोणतं, आपण म्हणतो की नाही फर्स्ट स्टँडर्ड, सॉरी प्रायमरी सेकंडरी हायर सेकंडरी, स्ट्रक्चर आहे ना तुम्हाला, स्ट्रक्चर असतं. हो बिल्डिंग आपण बांधताना पहिल्यांदा काय करतो, वेन वी कन्स्ट्रक्ट न्यूली बिल्डिंग व्हाट वी डू फर्स्ट, काय करतो आपण पहिल्यांदा, हा येस बोला. When we constructed any newly building, then we what do first? Structure design. Okay, okay. कोणती बिल्डिंग बांधताना आपण पहिल्यांदा काय करतो, डीप अंडरग्राउंड डिझाईन अँड कन्स्ट्रक्शन. येस परमिशन, ते झालं ते ऑन डॉक्युमेंट फिजिकल लेवलला म्हटलं मी. ते बिल्डिंगचा पाया मजबूत करतो ना, नंतर बाकीची बिल्डिंग उभा करतो. स्ट्रक्चर चांगलं पाहिजे. तसं इंडियन एज्युकेशन मध्ये पण एक स्ट्रक्चर आहे ना. इन इंडियन एज्युकेशन देअर इज वन स्ट्रक्चर, गो टू रन टू प्रॉपर वे दॅट. क्लिअर. सो that structure is implemented in Indian education system. That structure based education have started. That structure still we are following that structure. Atta pre primary apan nursery anle tyacha primary anle. Clear. Maithe na pre primary lahan gat motha gat te jhale pre primary. Primary first to 6th standard. Secondary tumhi sanga ata. सेकंडरी किती मग, प्रायमरी आणि प्री प्रायमरी मी सांगितलं. प्रायमरी प्री प्रायमरी इज नर्सरी केजीज ग्रुप. प्रायमरी म्हणजे किती आता मग, विच टू विच क्लास, प्रेझेंट स्ट्रक्चर सांगा मला. प्रायमरीच्या अंडर किती क्लास येतात, नुसते सुस्तावते डेमरीस. हाऊ मेनी क्लासेस अंडर कम्स टू द प्रायमरी एज्युकेशन, फर्स्ट टू नॉट सिक्स, फर्स्ट टू फाईव्ह. अमीरा फर्स्ट स्टँडर्ड टू फाईव्ह स्टँडर्ड, नॉट फोर, चेंज्ड. प्रायमरी एज्युकेशन अंडर कम्स टू द फर्स्ट टू फिफ्थ स्टँडर्ड, पहिली ते पाचवी. पहिली मध्ये आता हे फाईव्ह क्लास आले तिथं. टोटल फोर कसे असतील, राधेय पाच, फाईव्ह फाईव्ह. फर्स्ट स्टँडर्ड टू फिफ्थ स्टँडर्ड दॅट अंडर कन्सिडर द प्रायमरी एज्युकेशन. सेकंडरी सांगा, एवढं पण सांगता येत नाही. सगळ्यांना कॉन्फिडन्सच नाही कुणाला काही. Yes, 6 to 10 standard. Yes, all of you. Anira, Atip, Radheya. Higher secondary.
हायर सेकेंडरी यस 11th एंड 12th वेरी गुड यस यस अंडर ग्रेजुएट यस दैट इज अ पार्ट ऑफ स्ट्रक्चर FY to TY, very good. That is undergraduate. Postgraduate. Very good. That is MCOM. Master in philosophy. Very good. And delete. Sorry. One more is there remaining. I'm fill it and don't know that. And finally is delete. Delete means your education is complete. Delete. That is the one of the degree. Huh? It is honor. You buy knife. MPhil is better. It's come to the before PhD. We just say the structure. Actual structure is important only for the postgraduates. You can do entire life ayushyabhar shikat ghasla tari degree sampnar nahi. Kay manle mi? Akka ayushya tumhi shikat baslat na tari tumcha degree sampnar nahi. You get education, education and education. किती शिकत राहा काही प्रॉब्लेम नाही सो दॅट इज अ स्पेशलाइज इन्स्टिट्यूशन्स अँड ऑल दॅट इज डिग्री दे आर राईट देन डायरेक्ट आपण आता इयर 2000 ती स्लाइड वरती खालती झाली होती जरा नंतर एज्युकेशन राईट ऑफ चिल्ड्रन टू फ्री अँड कंपल्सरी एज्युकेशन ऍक्ट कम टू द 9 year 2029 आता तुम्ही सुद्धा बराच वेळा ऐकला असेल नाही काय राईट ऑफ चिल्ड्रन टू फ्री अँड कंपल्सरी एज्युकेशन राईट टू एज्युकेशन काय तू व्हॉट इज युअर ओपिनियन अबाउट राईट टू एज्युकेशन कॉन्स्टिट्यूशनल राईट आहे बरोबर आहे पण कॉन्स्टिट्यूशनल राईट असताना मग इथं असं का तयार केला मग राईट ऑफ चिल्ड्रन टू फॉर free and compulsory education right to education yeah, absolutely right that is a constitutional right mag asa astana he asa ka tayar kelo right of children to free and compulsory education bola yes Is it there right or no? Yes, is it a right? Free and compulsory to all class of the society. Okay, yes. Anybody want to reply again? Constitutional right and tangent right to best. Okay. अजून अपूर्व इज रिप्लाइंग कॉन्स्टिट्यूशनल राईट असताना त्यांना त्याचं राईट भेटत नव्हता म्हणून ऍक्ट आणला व्हेरी गुड अपूर्व येस दॅट इज द परफेक्ट आन्सर आपल्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये सुद्धा राईट असताना म्हणजे राईट आहे पण तरी सुद्धा मिळत नव्हता म्हणून गव्हर्नमेंटला ऍक्ट करावा लागला बघा की आपल्याला ऍक्ट करावा लागला राईट असताना त्याच्यावरती परत ऍक्ट करावा लागला का तर एज ग्रुप 15 to 6 to 15 to 14 होता या ग्रुप मध्ये खूप सारे ड्रॉपआउट होते आता इथून पुढची जनरेशन सोडून द्या की सगळे कंपल्सरी एज्युकेशन असणार आहे But before of that, what is there? Many students not get the education. खूप साऱ्या लोकांना त्याला एज्युकेशनच मिळत नव्हतं
राइट. सो राइट ऑफ एजुकेशन स्टार्टेड दैट ऍक्ट, त्यावेळेस तो ऍक्ट स्टार्ट केला की सगळ्यांना एज्युकेशन मिळावं. दॅट इज द मेन पर्पज ऑफ दॅट ऍक्ट, दॅट स्पेसिफिक एज ग्रुप पीपल्स गेटिंग दॅट दॅट इज अ ऍक्ट, की त्या मुलांना तो ऍक्ट मिळावा, हाच त्याच्या मागचा एक मेन पर्पज होता. क्लिअर? सो दॅट ऍक्ट इज स्टार्टेड टू द 2019, वेअर मेन पर्पज ऑफ दॅट गेटिंग कंपल्सरी एज्युकेशन टू ऑल गव्हर्नमेंट अँड लोकल अथॉरिटी दॅट इम्प्लिमेंटेड द रिस्पॉन्सिबिलिटी टू द गव्हर्नमेंट सेंट्रल अँड स्टेट गव्हर्नमेंट ड्युटी टू द एव्हरी पेरेंट ऑल्सो. देर इज नो एनी स्कूल फीस, फ्री एज्युकेशन इज देअर. तिथं नावातच आहे बघा समोर, इथं मी हायलाइट करतो, बघितलं काय माऊसनं, फ्री अँड कंपल्सरी. So there is no any issue, there is a school fee or anything. Clear? Private tuitions not allowed to them, and National Advisory Council work to them on that commissions. Clear? So that is development of education in India. The development of that elementary education system, that schemes. Simultaneously, yeah, India madhe vegvegla scheme aale. Apan bidla ke employment eradication sathi scheme hota. Tasha एज्युकेशन इम्प्रुव्हमेंट साठी ह्या स्कीम होत्या, माहिती असावं तुमचं, सर्व शिक्षा अभियान. अटल बिहारी वाजपेयींचं गव्हर्नमेंट होतं 1999 to 2004. ड्युरिंग दॅट फर्स्ट टर्म जी होती 13 मंथची, त्यावेळेस त्यांनी ती स्कीम आणली होती. एक सॉन्ग पण आहे बघा, स्कूल चले हम, आठवते का? बघता का तुम्ही ते? टीव्हीवर बऱ्याच वेळा लागतं किंवा युट्यूबला आहे ते. रोके सेना रुके हम, स्कूल चले हम. आर यू वॉचिंग दॅट सॉन्ग? वॉचिंग ऑर नॉट? हा नो, सर्च करा युट्यूबला आहे ते. रोके सेना रुके स्कूल चले हम, म्हणजे एक सॉन्ग आहे आणि ते दॅट शोज द सर्व शिक्षा अभियान दॅट स्टार्टेड इन 1998 फर्स्ट टर्म इन अटल बिहारी वाजपेयी गव्हर्नमेंट. देन नेक्स्ट फॉर स्ट्रक्चर लेवल थर्ड हाव कम्स टू द राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियान स्पेशली स्टँडर्ड फिफ्थ टू स्टँडर्ड 10. आता ते फिफ्थ फोर्थला कनेक्ट केलं, पण तेव्हा ते होतं ना फिफ्थ टू 10, त्यासाठी आणलं होतं माध्यमिक ज्याला आपण म्हणतो सेकेंडरी. राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियान, नॅशनल प्रोग्राम ऑफ मिड डे मील्स इन स्कूल्स, ते कशाचं अंडर होतं? राईट टू एज्युकेशन, जो आपला होता राईट टू एज्युकेशन, अंडर दॅट इम्प्लिमेंट दॅट मिड डे मील, म्हणजे दुपारचं जेवण होतं त्याच्यामध्ये. कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, दॅट इज ऑल्सो वन ऑफ द स्कीम, नेम ऑफ द कस्तुरबा गांधी. आता नाव दिलेले फक्त त्यांच्या नावाने एक स्कीम होती, ती एक मॉडेल स्कूल होते. काही काही मॉडेल स्कूल म्हणजे की आयडियल सगळ्या फॅसिलिटी तिथे असणार आणि ते एक मॉडेल म्हणून सगळ्यांनी त्याचा फॉलो करावा. गर्ल्स हॉस्टेल इन एज्युकेशनली बॅकवर्ड ब्लॉक्स. आता जर तुम्ही बघितला तर ओव्हरऑल इंडिया बऱ्याच ठिकाणी बॅकवर्ड क्लासच्या लोकांसाठी, स्पेशली फॉर एससी एसटी किंवा अदर ज्या बॅकवर्ड क्लास आहेत, त्यांच्यासाठी गव्हर्नमेंटनं हॉस्टेल्स ओपन केले. बघा तुम्ही तालुक्याला जिल्ह्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह किंवा हॉस्टेल असतं बघा, स्पेशली फॉर दॅट इज द बॅकवर्ड क्लासेस हॉस्टेल्स. म्हणजे त्यांनीच राहावं असं काही नाही, पण त्याला प्रेफरन्स दिला जात होते. किंवा अदर प्रोग्राम्स आर इम्प्लिमेंट टू इंडिया, येस इट इज पार्ट ऑफ ऑल्सो डेव्हलपमेंट ऑफ एज्युकेशन इन इंडिया. क्लिअर? So that is the all here, and we taken one more topic in today and then I stop. Yes, that is last topic is here, development of education in India. There is some problem in Indian educational system. Evada asla tari khup sare problems pan aplya Indian education system madhe ahet.
ठीक आहे, तुम्ही स्वतः पण आपल्याला क्रिटिसाइज करायला सगळ्यांना खूप आवडतं. जनरल स्टँडर्ड ऑफ एज्युकेशन, जे एज्युकेशनचं स्टँडर्ड आहे ना, ब्रिटिश रूल पेक्षा चेंज झाला, पण जेवढा ड्रास्टिकल पाहिजे आपण म्हणतो तेवढा अजून तरी नाहीये. क्वालिटी ऑफ स्कूल, आता तुम्ही ठीक आहे बाबा आपण प्रायव्हेट कॉलेजमध्ये आहोत, तुम्ही आता किती लोकांना ऑनलाईन लेक्चर मिळालं असेल सांगा बरं, किती लोकांकडे असं हे आता हे एज्युकेशन सिस्टीम असणार आहे, एस वाय चे कॉलेजेस आता जे आपण आहेत ना. येस, व्हेरी फ्यू. व्हेरी फ्यू पीपल्स गेटिंग एज्युकेशन, किंवा कॉलेजचं इन्फ्रास्ट्रक्चर किंवा स्कूलचं इन्फ्रास्ट्रक्चर. कोणतंही स्कूल म्हणलं की कमीत कमी तिथं पाणी पिण्याची सोय पाहिजे, मिनिमम ड्रिंकिंग वॉटर, मिनिमम नॉट हाय क्वालिटी वॉशरूम फॅसिलिटीज. मला सांगा, लांब जायचंच नाही, खेड्यामध्ये अशा किती स्कूल आहेत तिथं प्युअर ड्रिंकिंग वॉटर आहे, प्युअर. तुम्हीच मला आन्सर द्या, खेड मधलंच बघूया, लांबच सोडून द्या. पाण्याची फॅसिलिटी नाही म्हणलं मी, प्युअर ड्रिंकिंग वॉटर. व्हॉट इज युअर कॉन्सेप्ट ऑफ प्युअर ड्रिंकिंग वॉटर? तुमचं लॉजिक काय प्युअर ड्रिंकिंग वॉटर म्हणजे? हा, बोला. व्हॉट इज युअर ओन लॉजिक अबाउट प्युअर दॅट वॉटर, ड्रिंकिंग वॉटर? हा, अक्वा वॉटर किंवा ते पाणी पिण्यायोग्य वॉटर, त्याचा अक्वा वॉटर असा अर्थ नाही. दॅट ना माझ्या क्वेश्चन मध्येच आन्सर होता. प्युअर वॉटर मीन्स पॉटेबल वॉटर, दॅट वॉटर कॅन बी सेफ फॉर ऍज अ ड्रिंक, म्हणजे ते अक्वाचा असावा असं नाही. म्हणजे ज्याच्याकडे फिल्टर नाही त्यांनी उकळून पाणी देईल असं आहे का कोणती शाळा खेडमध्ये तरी? असणारच नाही. अशा मी विचारलं होतं किती स्कूल आहेत आहेत सांगा असणार आहेत की जिथं तुम्हाला पाणी घरून जायची गरज नाही. यू आर द ट्रस्ट ऑन दॅट स्कूल ऑर कॉलेज वेअर हॅव अ सेफ ड्रिंकिंग वॉटर. मग खेड्यात असतं इंडियात कसं असणार आहे? खेड्यातलंच पाहिलं ना आपण, आफ्टर इंडिपेंडन्स आपण आज 70 इयर्स मध्ये. हा, आपण आता ज्ञानदीपला आहेत तर ज्ञानदीपला गरज नाही पडणार, ज्ञानदीप मध्ये अको आहेत बसवलेले. क्लिअर? पण प्रायव्हेट ही जर ज्ञान म्हणजे खेड काय मोठी सिटी नाहीये, पण बाकीच बघायची गरजच नाहीये, कोणतंच नाही गावाकडे तर कुठेच नाही. म्हणजे आता ठीक आहे बाबा, आज पाणी तरी आहे, आज कितीतरी स्कूल आहे तिथे पाणीच नाहीये. ही झाली पहिली रिक्वायरमेंट स्कूलची, दिस इज रिलेटेड टू द क्वालिटी ऑफ स्कूल. सेकंड, बिल्डिंग, कशा बिल्डिंग आहेत, किती स्कूल मध्ये फॅन्स आहेत, किती स्कूल मध्ये ट्यूबलाइट्स आहेत, किती स्कूल रेग्युलर क्लीन होतात, रोज झाडले जातात. क्वालिटी ते हाय स्टँडर्ड नाही, ठीक आहे ट्यूब सोडून द्या, आमचं 10 वाला स्कूल सोडते, आम्हाला 4 ला सोडायचं, काय गरज आम्हाला, ओके ऍक्सेप्ट, फॅन नाहीये ठीक आहे. पण क्लीन, हाउ मेनी स्कूल्स डेली क्लीन, रोज झाडले जात आहेत, किती स्कूल मध्ये डस्टबिन आहेत, डस्टबिन. येस, आणि सगळ्यात महत्वाचं पाण्याबरोबर सेकंड लगेच येतं त्याचं, मी नंतर ते अगोदर सांगणारच होतो, वॉशरूम फॅसिलिटी स्पेशली फॉर द गर्ल्स, वॉशरूम फॅसिलिटीज फॉर द गर्ल्स रिअली चॅलेंजिंग. महाराष्ट्रात कंडिशन ठीक आहे, नाही ठीक नाही म्हणता येणार, रुरल एरियामध्ये आज तरी कुठे वॉशरूम आहेत सांगा तुम्ही, नाही आहेत वॉशरूम. ओपन स्कूल्स आहेत सगळे, त्याला काही वॉल नाही काय नाही. रुरल एरियामध्ये आजही वॉशरूम नाहीच आहे. काही जण सांगतात ते काय नेचर के साथ सर
बट इश्यू ऑफ क्वालिटी एज्युकेशन क्वालिटी स्कूल्स त्याला वेळ लागेल आपल्याला अजून सगळा खूप. रिजनल डिस्पॅरिटीज काही डेव्हलप आहेत काही डेव्हलप नाही आहेत. सम स्कूल्स इन इंडिया देर इज अ हायली डेव्हलप अँड सम स्कूल आर टुडे आर द रिअली पुअर डेव्हलप. म्हणजे अजून सुद्धा काही स्कूल अजूनही डेव्हलप झालेले नाही आहे. देर इज अ नंबर ऑफ इनइक्वालिटीज खूप इनइक्वालिटीज आहे. गॅप्स आहेत त्याच्यामध्ये. सेकंडरी एज्युकेशनला क्वालिटी अजून इम्प्रूव्ह करणं जरुरी आहे. हायर एज्युकेशन मध्ये जसं सिलॅबस आपण बघतोय पण तो प्रॅक्टिकल अजून कनेक्ट एवढा होत नाही. अँड प्रॉब्लेम्स इन टेक्निकल एज्युकेशन दॅट इज द बिग चॅलेंज इन इंडियन एज्युकेशन सिस्टीम. क्लिअर? सो दॅट ऑल आर द प्रॉब्लेम्स. हे सगळ्या आपल्या इंडियातल्या एज्युकेशन दॅट प्रॉब्लेम्स वी से दॅट वी जस्ट फोकस प्रॉब्लेम्स. क्लिअर? When we solve the problems, yes, our education system can be improved. Clear? जर हे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले तर आपली म्हणजे होते इम्प्रूव्ह नाही असं नाही. सो इन दिस वी नो दॅट हाऊ इज दॅट मेक्स द चॅलेंजेस. वन मिनिट. सो आय थिंक टुडे आय एम स्टॉप हिअर. नको म्हणून करेक्शन मी केल्यानंतरच पाठवतो जरा. ठीक आहे? एक दोन दिवसामध्ये करेल. ठीक आहे? उद्या आपलं टायमिंग या वेळेत या. बाकीच्या लोकांना पण सांगा. बाकी काय प्रॉब्लेम? ओके, नाव आय स्टॉप टुडे. वी मीट इन टुमॉरो लेक्चर सेम टाइम 9 o'clock. वेळेत यायचं. मी कसा वेळ देतो तसं जरा. राजेशाही थाटामध्ये येतात लोक निवान. चला, टेक केअर. हॅव अ नाईस डे.